नमस्कार मंडळी. मी करते आज गाजराचो हलवो. तर आता असे गाजर सीजन असा गाजरांचा, तर हे गाजर सीजनाकच मिळतात. तर हे असे गाजर मी 1 किलो घेऊन इलोय आणि ह्या गाजरांपासून मी हलवो करून दाखवतलंय. चला तर बघूया हलवो करू. हे गाजर आता कापून घेऊया. त्याचा पुढचा टोक कापून टाकूया. ह्या काढून टाकायचा नाही तर ह्याचा कडूपणा उतारता. तर मी आता किसून घेते. मी आता कढई ठेवून घेते. मी गाजराच्या हलव्यासाठी 1 किलो गाजर घेतलं, पाव लिटर दूध घेतलं, थोडीशी वेलची पावडर आणि जायफळ पावडर घेतलं. त्याच्यानंतर मी साजूक तूप घेतलंय गावठी. ही 1 वाटी मोठी भरून मी साखर घेतलं आणि 100 ग्रॅम मी खवू घेतलंय. काजू आणि बदाम यांची कापा करून घेतलंय. तर मी आता तुमका दाखवते कसं करतोय तो. मी ह्याच्यात थोडासा तूप टाकते. मी हे काजू आणि बदाम तळून घेते या तुपात. असे थोडे तळले तर आता चव बरी येतात. कच्चे घालण्यापेक्षा असे तुपात थोडे तळायचे. हे जास्त भाजता कामा नये, लाल करता कामा नये. मी आता ह्यो गाजराचो किस या तुपात फोडणीत टाकते. गाजराचं पीठ पाणी मरेपर्यंत थोडं परतून घ्यायचं. जास्त पाणी सुटायचं नाही आणि नंतर दुधात शिजवायचं. या गाजराच्या किसाचो कलर बघा कसो बदललो. तो लाल लाल होतो, तो भगवो झालो. असं थोडं आधी भाजून घेतलो ना का त्याच्यातला पाणी मारता. दूध घातला जास्त पाणी राहणार नाही तर खूप पाणी सुटला जाता. तो गाजराचा हलवो इतकं पौष्टिक असता. लहान मुलांका म्हणा मोठ्यांका म्हणा हे खूप आवडतात. सीजनाच्या वेळा सुजूर करून आपण आपल्या मुलांका घरातल्यांका घातलं तर काय वाईट नाही. बाहेरचा खाना खाण्यापेक्षा असा काहीतरी आपल्या मुलांका घरातल्यांका करून घालूचा. आता किस मी भाजून घेतलंय, त्याच्यातला थोडाफार पाणी सुकला तर मी दूध घालून घेतोय. मी ह्याच्यात अर्धा लिटर दूध घालून घेतलंय. 2 वेळा घातलंय. दुधात बरोबर किस शिजावं मग त्याका चव बरी येता. आले वेळा ह्यो असो हलवो करू म्हाका लय मजा येता. म्हाका आवडता. हे असा दूध ओतून मी जरा शिजाक देतोय. त्याच्यावर मी झाकण ठेवते.
मी आता ही 1 वाटी ह्याच्यात साखर घालून घेते. तेव्हा आता शिजू दिलं. त्याच्यात साखर घातल्याबरोबर आता पाणी सुटला म्हणून घाबरायचा नाही. आटवून द्यायचा पाणी. आटला पाणी आता या आटत दिला तर ह्याच्यात मी आता ना खव टाकून घेते. जो 100 ग्रॅम खव असा तो मी त्याच्यात टाकतो. हलव्यात खव्याशिवाय चव नाही. ते गुठळे आता मोडून घेऊ. वास सुटला मस्त. मस्त उकाडलं, शिजलं. ह्याच्यात कलर वगैरे टाकायचो नाही अजिबात. त्या गाजरात कलर असता. लहान मुला तर आवडून खातो करून दिलं तर. तूप असा तर ह्या वरसून तूप टाकायचा. त्याचा मस्त सुवास सुंदर येतात गाजराच्या हलव्यात आणि दिसताय चकाकी येतात. आता त्याला तेल सुटापर्यंत शिजवून द्यायचं. मी आता ही वेलची जायफळाची पूड टाकून घेते. ही सगळ्यात शेवटी टाकायची. का वास बरोबर येतात हे वेलची. टाकून घेते आता. हे थोडे काजूगर मी वरसून टाकून ठेवलंय गार्निशिंग करू. मस्त वास सुटला तुपाचं गावठी आणि या गाजराच्या हलव्याचं. आता हे चाललेलो आम्ही उतरून घेतो. काय मस्त हलवं झालं. यावा तर मंडळी मी केलंय आज गाजराचो हलवो. तर तुम्ही खाऊ घ्या आणि असे गाजर आणून तुम्ही पण असो हलवो करा. आणि हो हलवो कसो झालो तो म्हाका कमेंट करून सांगा. आणि हो माझो व्हिडिओ आवडलो तर लाईक करा आणि शेअर करा.